व्यायाम करते थे तब आता उंगली कटवा के सही दे हम कॅमेरा पटवतो आवडलं हां 11 ते टाईपची लाईट लावायला लागेल. लाईट एकच पण नाही, ह्याच्यात पण नाही, ह्याच्यात लाईट आहे. लाईटचे इथे 2 लावणार, इथे वरून 3 लावणार आणि इथे खालचं एक इथे एक बाजूने फोन काय मध्ये फोन डर से फोन कर देगा. क्वालिटी समजते नाही ह्याच्यावर. एक अनिल दी मॉनिटर है प्रतीक. अनिल ने मॉनिटर पूछी है तो बिचारे मध्य तो मशीन का नक्की कर दिया पेमेंट वो गा दे रही है गौरव बोलना आला मैंने डीएसपी उसका भतीज बोलना भतीज पुणे वाला गाले दियो बड़ा बोलो प्रतीक बहन के लेके जा हाँ प्रतीक भाई लेंगे सब चप्पल लेके जाए. सवाड़ा चप्पल तेरे पास चप्पल है क्या? नको आगे बैठ में आया टोकी मार के. हाँ हीरो है ना तू आया टोगी मार के.